ठाणे सत्तरीच्या वाघेरे स्वयंसहायता बचत गटाच्या दूधकारांचे दूध शुक्रारा सुमूल डेअरीन घेवंक ना। मात दूधकार म्हणतात सुमूलान खंय पयलीं मोठ्यो मोठ्यो गजाली सांगल्यो आनी आतां खंय एक एक नाटकां करतात। पिड्ड्यार दूध दूधकारांनी वतवनूय दाखयलें। जर माझं असं की आम्ही जे दूध जे काढता ते आमकां जर वरा ये केल्यानंतर डॉक्टर सांगता आमकां की ते 7 महिने जाले उपरांत 6 महिने जाले उपरांत दूध कमी करूंक जाय मग पुढे तुम्ही काढू नका। आणि तसेच आम्ही ते दूध आम्ही घालून डेरीक सोदिना कित्याक तर आमकां प्युअर रेट मेळटा म्हणून आम्ही दूध घेऊन येता। आणि अशें जर दूध आम्ही घातलें जाल्यार दूध आमचे बाकीचे पिड्यार जातले हे आमकां समजता। सरकारा जे आमचे नुकसाणी जाल्या जी आमचे हांगासर दूध तेंच्यांनी पाड केलें ती आमकां भरपाई तेंच्यांनी दिवची। आणि जर तेंच्यांनी चलोवंक जमना डेरी जाल्यार तेंच्यांनी बंद करची कारण आमी गोवा डेरी जावंक शकता। ही जेन्ना समूल तेन्ना थंयसून आमी हेवटे गेले कित्याक हांगा रेट बरी मेळटा आणि आज तेंचे मशीन सुद्धा सारखे ना। एक मेंबरना असं म्हणजे 7 महिने झालेले म्हणून तो घालत होता त्याच्यानंतर त्यांनी सोडून दिलं तरी मग खराब व्हायचं नाही तरी आणि परत खराब लयत लय 41-40 रुपये आजच्या ट्रॅक शीटवर बघितलं तर 40 रुपयाच्या वर नाही। आणि म्हशीच्या दुधाची ही रेट झाली आणि गाईच्या 26 रुपयाच्या वर जात नाही। गोवा डेअरी आणि सुमूल डेअरी ह्याच्यातला फरक काय? मग आता लोक सोडून जाणार, सोडून जाऊ दे, गेलं म्हणून काय नाही। गोव्याचं दूध गोव्यात गेलं म्हणून काय वाईट वाटत नाही आम्हाला, कारण सुमूल हे कशासाठी आलं आणि काय करतं हे त्यांनी सांगावं। 40 असले आता खूप कमी झाले, काल 7 जण गेले म्हणजे सोडले त्यांचे गोवा डेअरीत गेले, त्याच्या पहिले एकदा चेकिंग गेले त्यांना थोडे जण गेले। सुमूलाक मात दूधकारांचे आरोप मान्य नात। हे बचत गटाचे दुधात खंय सदांच गाबण्या गायचे दूध कांय दूधकार मिक्स करतात, ताका लागून सगळेच दूध पाड जाता। तांकां सांगून पसून खंय ते तशेंच करतात म्हूण निमणे शुक्रारा तांचे दूध सुमूलान घेतलेंच ना। म्हणजे फार्मर डेव्हलप जावपाक सोदना, फार्मर हांगासर फक्त हेच करपाक सोदता। हांव क्लिनस दोन हाडपाचे आणि गायांचेर बी आपले लक्ष दिवपाचे। बाबा खंयचे गाय हिटार आसा, गरमेर येता जेन्ना गाय तेन्ना तेंचे अल्कोहोल येवंक शकता दुधाची। गाय जोर येयलो जाल्यार बी अल्कोहोल येवंक शकता। गाय समज काल जोर येयला आनी ताका अँटीबायोटीक इंजेक्शन मारलेलो आसा आणि तेतून सुद्धा दुसऱ्या दिवस दुधाचे परिणाम येवंक शकता। थोड्या लोकांचे अशें आसा की गाय दूध दिना म्हणून इंजेक्शन मारता गाय आणि ते दूध काढता तेतून भी अल्कोहोल येवंक शकता। ध्यान नहीं था या उनको अवेयरनेस 3-4 दिन से कंटिन्यूअसली चेकिंग कर रहे हैं, बराबर वही फार्मर का, वही ग्रुप ऑफ फार्मर्स का। तो उसमें से अगर दूध खराब मिलता है वी हैव इन्फॉर्म्ड देम, ऐसा नहीं कि हमने बताया नहीं। और हमने लिया भी, अब तक पास्ट में भी काफी बार उनका खराब दूध आया था, हमने ले लिया, उसका पेमेंट भी दिया है, बराबर उसका कोई लॉस नहीं किया है, अभी तक लॉस नहीं दिया। आज भी एम्प्टी स्टेटमेंट लेके आया हूं मैं पेमेंट का, पूरे मंथ का पेमेंट उनको दिया है। लो वाघेरी का मनी ट्रांसफर स्टेटमेंट ऑफिशियली बैंक थ्रू जो हम पेमेंट देते हैं उनको, ये वाघेरी स्वयं सहायता बचत गट, ये सोसाइटी कोड 3516, ये उनका पेएबल अमाउंट है। उसमें से एडवांस दिया था नहीं दिया था तो अभी अमाउंट इतना दिया है हमने, दैट हैज बीन ट्रांसफर्ड इन बैंक अकाउंट। तो वेयर इज द क्वेश्चन ऑफ लॉस? फार्मर को 1 रुपया नहीं, 1 पैसा नहीं काटा है। उन्होंने खराब दूध दिया है, हमने पेमेंट दे दिया है, पूरा प्रूफ है, बैंक स्टेटमेंट चेक कर सकते वो लोग भी। सुमूलाचे क्वालिटी टेस्टिंग परवडना जाल्ल्यान आतां हे दूधकार ते दूध गोवा डेअरीक घालूंक सोदतात। म्हणजे गोवा डेअरीक कसलें दूध चलता? गोवा डेअरीच्या सोसायटींनी क्वालिटी टेस्टिंग ना। प्रुडंटा खातीर महादेव जोशी।